फुटलाय ना काय फुटलंय माती कसं कट करताय ना सूर्यन तसं लवकर ओके मम्मा ओपन जाता हे करून दाखयता जायचं का शिकते वय ताकद लू लू अगं तुला लागत रे बितत त्याच्या तसे नाही गो शरी पुरो अला राऊंड करी जाने लवच ओपन करी आम्ही लोक केले ते वय अरे यशा जात तू असं दर कोण पुस्कळ करताय ते तू इशी नाका पक्का असतंय ने ते तुला तसे जाता तू केमिडे पोळे ना चलर आपले आता पळो करताना आवाज असली ने काय घेऊन लोक किनारे करताना अरे आता कितलं बरं आहे आमच्याकडे ते रुखाचे पत्राचे मिळी काय ऐक पत्राचे होय पत्राचे ऐक ते रुखाच्या सापड्या आमच्याकडे दिचे देऊन बरें ताका पॉलिश करायचे ते पीस दरल्या पॉलिश करणं पॉलिश असं नाही चुपटाक तेंगो तेंगो एनामेल करेक्ट कोणाक म्हणे रुखाच्या कापता होय आपय इतकं खाण घेतात आपय आपय काय मिरसांग गेल्या देऊ देतो मिरसांग गेल्या विसंग नका बरेच आहे ना bread. I'm gonna dip and put it in the pan.